मेजमान आयली मो बैसत नाहीये अन्नू खयस गोमणी अन्नू का कोणती खेळचा आपण वेळा हा उठे तंतो खेळता असेल हा हंगाईला नमा आणि तुमगे पंचायत इकडले की आणि केस अमणी हगुरुल्लै अय्यल कಡೆ आमಗೆಲ್ मरियात काणका तुगल गुंडಣ್ಣ चिनुत बसला तू कसन अर्जंट गो घरा वग्गी वच कामण हाय स्कूल असनवे तशी ती केचन नाही गमणी होय्यप्पा घरावर तरी मस्त काम अस होमवर्क आणि करचस हा हंगेवच नाही म्हणलं किले मागीर नमना मस्त फोर्स केल म्हणायली मलारी हाव चिक्की उलच अंत बुदोंती नवे कसने चेक सलहे सूचने दित्ता म्हणो मिगे नमले का नंबिके तळस्ताव नाही हाव कसने म्हणसून मये तुगल नाती खडी करून हरतले काय ए गोटुद्द ಗ್ಯಾರಂಟಿ कितलो वेळ गो तानी यक्क तवळ दुकोन राखता असती अश करचे सम नाही वगी यो वेलदल म्हणो बेजार कोण गे नकत मये मिगेल दू देवस्थाना गेलेल नवे ते भारी रश सिल्के ते रश ಅಂತ ಎತ್ತನ ತಿಗಲ್ ಕಪ್ಪಡನಿ ಚಿಕ್ಕೆ ಮೆಕ್ಕೊಳಂಗೆಲ್ ಕೈ ತಿಕ್ಕ ಸಮ ಕಪ್ಪಡ ನೆಶಯಾನ नेसेतसती मिगेल बायल ती कपड नेसेतस अनेक थोडे वेळो कपड नेशक्या नवे हॉड ना मम्मा अशींची येऊ कपड नेसून चल एकदा को चमगेल संप्रदाय मो हॉड ना मये अशी येऊ होती आता इतले वेळ झाला आणि मस्त वेळ करून घरावरच्या दायना चरडवांक फाय स्कूल असा वचका नवे हॉड ना मये आणि कशीची निश्चय तांबूला हरडीक प्रास मोतात ना कापड निष्ठा सिलेंची आणि आता आमगेल काल वे आमगेल काल अंदाला री नित्य कापड नेसका म्हणून हानी आता चरडवा नित्य खरी कापड नेसता ते हॉड ना आमको हॉड ना अशी येऊ होती तुम्ही इतले सांगले नवे भारी खुशी दल्ले भास्करा ती कापण हटच्या सांग तुगल बाईले का गिंडी गुळिंबा कशी आपण हाडी तशीची तट्टीची पटाके आपे येती पै दुखून भावजीक पडोका म्हणता असती तांक प्रापण हाडी ये अमणी अम्मी हंगचल्ली पडोचा येईल की आयदन पडोचा कईले लज्जित कसे लेको या अजमा आमगेल गुंडण्णा किसान कन्फ्युजन आम्ही आयदन पडोचा येईल की चल्ली पडोचा कईले म्हणो हो कळले आमगेले दुवेल नाम माधवी म्हणो ती कमी मोगांत गुळिंब म्हणा पोचे ताके खोड काणी अस काणी हा सांगता मिगेला का सानस्तना मस्त खात सिल्के उंडी म्हणरी एको पंत गिलत सिल्के जामुन खल्ल मणके उंडी खात सिल्के कसो म्हणरी गुळुम खात सिल्के तकाची तिक पुराजन नापेतना गुळुम बा मणपत सिल्के तजमध्ये ती कापचेची गुळुंबा मंडल्ले हायदन नाही ते अय्यो वे मिगेल म्हणकेची म्हाका तशीची खाऊची म्हणल्यार भारी प्रीती हावे उंडी एक असं खत्तसिले मिगेल अम्मन खई पुणी ताळे सिरकलर कष्ट म्हण भिवून उंडी साईज सान केल्ले म्हाका भारी खुशी जाले दलरात हांव डाएट करतस तूक देवोंका म्हणून मस्त कसरत करतस म्हणारी समा खाण जेवण कर नव्हे तू मागीर मिगेल ग ती काय भिऊ नक भावाजी मिगेल अक्का तुका रंदप करून वाडता ती खाय ना तितलेंची हो तशी वे दायत तुम्ही उलयता सती हांव एकचूर जेवणा वेवस्था पळयता आमगेल चल्ली तुमका कश दिसली चल्लेन नी चल्लेन ओपलर सई आमका कसने नाबा म्हाका भारी खुशी जाली
हा माके प्रश्न असा हुन्ने नाव गुळिंब म्हणणारे आणि तट्टेची पुटा त्या प्रकारे मनुष्की आयता ना हो चलिए हिक्का गुळी मुನ್ನಾवदवरलवे ते ಕೊಪ್ಪರ್ ತೀನೆ ಒರ್ಲೆಂಗ್ ಪೂರ್ತಿ ಐದನ ನಾವದವರ್ಲೆ ತೈರಬ್ಲ ಪಡೆ ನಂತಸ್ ಪಡೆ ತಗಲ್ ನಾವ ತಟ್ಟೆ ಬದ ನಾವ ವಿರಾಟ್ ಮುಣು ತಗಲ್ ಬೈನಿ ಚಿಪ್ಪುಟ ಕಡೇರಿ ಮಿಗೆಲ್ ಪಮ್ಮನಾಗ್ತೀನಿ ಪೆಡ ಮಣ್ಣ್ ನಾವದವರ್ಲ ಮಕ್ಕ ಕೋಳ್ಸು ಮುಂದವರ್ಲ ಅಪ್ಪುಚೆ ತಶಿ ಹುನ್ನೆ ಅಮ್ಕನಿ ತೂ ತಶ ಐದನ ನಾವದವರ್ಚನಾ नावा तुमक नितशापय ना हवा आमगेल घरच्यांक मात्र तटे भितर अचून म्हणता कसने हेल्प करचसल्यार पळवास ही एकली अज्जम्मा रप्चो कसोणा हंग संगील ऐकल रे तटे हा हा वत हावा आमकय तुमगेल चल्लो खुशी जाल्लो चल्ले कसन काम म्हण मात्र कळनी मो चल्ले कसन काम करत रे गुंडा तू मिगेल काम अय्यो तुम्ही दोघ जण कसले तशी मागशे तसते हाव सांगता अजमा आमगेल गुंडनल काम वर्क फ्रॉम होम अम्मा कसन उलयतस तू तश कसले जोर करत रे मका आमगेल चली एक दित्ताना चल्ले कसन काम कसन शिकला कशस उद्योग कसने कित्ते निमगू कनवे वट्टाशे चली एकान दिवचे दत्वे माराया विषय पूरा गोतस नवे हावनी सुनमाई आता फ्रेंड जाऊन गेल्ली हाव कसने निमगिला री तन्नी कोणे चुकी लेಕ್ಕನತಿ दूते फ्रामाते वाईट कोण घे नका भास्करा चांग सोयरीक रे चल्लेक वर्क फ्रॉम होम काय मका ऐकून भारी खुशी दल रे अब्बा थोडे वेळालो चनकोरी येत आमगेल मनोहर गोतस नाही रे मनोहर म्हळ्यारी विठ्ठल दासल पूतू विठ्ठल दास कोण म्हण कळवे तुका तोरे जग ममले बहिणील बम्मणो हा हा कळले अम्मा मुखारशी काही सांगतसील रे हावा हा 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 तो मनोहर मळपडे तगेल पूत रे तगल नाव कसं पड मारे आता काला नाव तोंडा क्यान रे कसं की पक्कू पक्कू म्हणता ती कसं की असो तक्कू माराया कसं नाही घरान तू काम रे केदन पळेले री ते कंप्यूटर एक घेऊन पिटकू पिटकू म्हणवती तोस्त पडे ते केदळसरी निदत की केदळसरी उठत की केदन जाऊत की कसं नाही कळलं रे केदन पळेले री रूमा भितर बागील घालून बैसून असता कुछ कुछ संभोळ रे कोणाला की सांगता शिला बा मकळ लॅक संभोळू म्हणून लाख संबळ म्हणार लक्ष म्हणलंकला हावे अशा पुरा बा सगळं वेळ पिटकू पिटकू होती तो असत रे आणि कोणाला की फोन आणतो या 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 म्हणून लेत असत रे तिथलं केलेलं को तिथलं संबळ खैरे माराया आमगेल कालांत पडे आमगेल कालांत कसं नाही आता इथं शीच मुरे ते गद्दे बगल्यान कितलं काम करते ती पपळा टाईमारी यो देवा ते कने पपळा कोईल जाताना पपळ काढचे त्याचे उद्रू विंचूचे साल काढचे हे सिद्धोचे सुकोचे कितलं काम करतात माराया तांको कोणाका तिथलं दुड्ड मिळणार रे हे वर्क फ्रॉम होम म्हणतात पडे तांको कुछ कुछ ही दुड्ड मिळत रे जागपाट भास्करा जागपाट आणि तुगल दुस्कोर पडली पडे तुम्ही कसन लेखला अजमा लेक्चे कसन नारे पुता मग भारी खुशी दल्ले आमगेल मलगडेल आशीर्वाद की आम्ही केलेल पूर्वजन्म पुण्य की तुगेल तसल छल आमगेल गुळिंबाक मेळले पडे भारी खुशी दल रे देवा सुकार संती ते तू कसन शिकला रे हा वे कोईर कच्चक पुसुचक ರಂದಪ ಅಂಗಲ್ ಉಂಬೊಳ್ಚೆ ಇದನ್ ಗಸುಚೆ ಪೂರ ಸಿಕ್ಲಾ ಮಯ್ಯೆ हा त्या शिकला वे भारी लायक दले आमगेल चली एकते खंचे काम याना रे ऑफिसा कामे करनु तावे शिकला वे पुता भारी छांग चल्ले रे तू तुगेल ऑफिसा नाव कसने मळरी कोणे पण उलयताना मग सांगचे कोळ कनवे ताक निमगिलाले हा खंचे ऑफिसा काम कर ना मये अय्यो ऑफिसा वचनवे
आणि वर्क फ्रॉम होम म्हळ्यार कसं ने सुनंदक्का नुतं बसल्या मग सांग. मये आमगेल चालेल विषय मी पूर्ती सांगला. आता तुम्ही अशी उलयला रे विषय पुरा ಗೊತ್ತಿಲ್ಲಂಚಿ ದರರಿ ಚಲ್ಲ ಮಳ್ಮಗಿರೆ ಉದ್ಯೋಗಸ್ಕನವೆ ವರ್ಕ್ ಫ್ರಮ್ ಹೋಮ್ ಮಾಡ್ಕೊಳ್ ಭಾರಿ ಖುಷಿ ಇದಲ್ಲೆ. ಅತ್ತ ಪಳೆತನ ಹಕ್ಕಸನೆ ಕಾಮ್ ನಾ ಮಳರಿ ಆಮ್ಗೆಲ್ ಚೆಲ್ಲೆ ಕಸಲ ಹಕ್ಕ ದಿವ್ಚೆ ನಕ್ರೆ ಭಾಸ್ಕರ ಅಜಮ್ಮ ಭೀಮಸೇನ ನಳಮಹಾರಾಜ ಪುರ ರಂದಪ್ ಕೊರ್ನು ಚಸಿಲ್ನವೆ ಅಂಗೆಲ್ ಗುಂಡಣ್ಣ ರಂದಪ್ ಭಾರಿ ಲಾಯ್ಕ್ ಕರ್ತ ಗೊತ್ತಿಸು ತುಕ್ಕ. ಅಂಗೆಲ್ ಗರ ಗುಂಡಣ್ಣ ಇಲ್ಲ ಮಳರಿ ಫ್ರಿಡ್ಜ್ ಅಂತಿ ತರಕಾರಿ ಎಸನ ನವೆ ನವೆ ನಮನೆ ರೆಸಿಪಿ ಕರ್ತ ಗೊತ್ತಿಸು ತುಕ್ಕ. ಡಯಟ್ ರೆಸಿಪಿ ಕರ್ತ आणि बुरी भोजनाचे ರಂದಪ್ ಕರ್ತ ಅಸಲ್ ಕಾಮ್ ಯಾನ ಮೊನ್ನ ಗೊತ್ತಿಸ್ವೆ. ಸಿಕ್ಲು ಕೂಡ್ಲೆ ಪೂರ ಜನ ಟಾಟಾ ಬಿರ್ಲ ದಾಯನತಿ ಆ ಹುಡುಗಸ್ತವನ್ಗೆ ಚೆಲ್ಲಿ ಸುಖಾರಸ್ ಕಮಳರಿ ದುಡ್ಡೆಕ್ಕ ಪಾವನ ಚಂದಕೊಂಡು ಪೊಳಂಗಿತ್ತಲ್ ಧಾವ್ಕ ಕಂಚಿ ಧಾವ್ಕ ಮನ್ನು ಡಿಸೈಡ್ ಕರತಿ. आजामा प्लीज आजामा नाकनी मोणका माक तोची दावका तक घरा काम पूर्ती येत मळमगिरी माक चंद कोण पळंग येता माक तोची दावका. आना आना तू आजामाला उत्तर ऐकू नका माक तो दावका. अम्मा तू कसं नाही आड पाय घाल नका. चल्लेक ಚೆಲ್ಲೆನ್ ಒಪ್ಪಲ್ಲ ಚೆಲ್ಲೆಕ್ ಚೆಲ್ಲೆನ್ ಒಪ್ಪಲ್ಲ. ಹಾವನಿ ಮಿಗೆಲ್ ಬೈಲೆನ ಮಿಗೆಲ್ दुवेक हक देऊ का म्हणून ಒಪ್ಪಲ್ಲ. पूर जन ಒಪ್ಪल मगे तुगल कसने नुतर आबा वही मये मिगेले भावाल पुस्तक एक संकट उद्योग ना पुरा वही ಒಪ್ಪता दला घरादिकन अನುಕೂಲस तुमगेले नत्ती कनी आमगेले चल्लेक जोडी लायक दत्ता आलोचन करती. तू रोव नका. तू रडल्यार म्हाका मस्त बेजार जाता. तू इतलं सांगले नव्हे म्हाका मस्त खुशी धरले. आय लव यू गुंडा. ये आणि के सोयरीक समा फिक्स तायनी कसन उल्लेख को तू इतले जन असत म्हणजे एक परिज्ञान नावे तुका. जीवना कसं दाव का म्हणून इथलं सांग ಚೆಲ್ಲೆನ್ सांगला तू करत दाय नव्हे अम्मा. चल्लेक श्रीमंती कसकी संबोळसकी म्हणजे मुख्य नाही. चल्ल कितलं चांगू म्हणजे मुख्य. आमगेल दू कशेस म्हणून आम्ही पळून घेऊ का गो अम्मा. अठराशी उरला नका. तू काय भिऊ नका जमा. तुमगेल नक्की का आमगेल गुंडण चंद कोण पळून घेता. तुम्ही इथले पर चांगलं मगिरी आणि मिगेल कसन चलता कसन दाय की ते कोण घे येते तशनी मोहनक मये चांग म्हणान तो हारायसी. तुमगेल चल्ली कश म्हण तुमको तसं आमगेल चाललो कशस म्हण आमकाई गोतस. दोग जण काही जोडी केलरी मुखारी तंगेल जीवनाक एक आधार दत्ता एकले आधार दत्ता ती मुखा तंकई चरडू बाळ म्हण दत्तरी तंगेल जीवन एक कुशेर चलता नतलर भारी कष्ट मये. मलगड मनीष दावनो चेडू चांग रीती रसंत म्हणून आशीर्वाद कोर कामा अशी कोपच्या नज्ज. मुखारी आमगेल गुंडಣ್ಣ होड होटल बंदिता मेरे गुंडಣ್ಣ. ओ ಚೆಲ್ಲಿಯೇ ಲಾಯ್ ಕೈಡಿ ದಿಲ್ಕೋ ಪ್ರಾಯನ್ ಬರೀ ಸಾಂದಲರಿ ಭಾರಿ ಬುದ್ಧಂತಿ ತುವ ದವನ್ ಚಲೆಲರಿ ಮುಖರೇಕೋ ಹೋಟ್ಲ್ ಗಾಂದಿತ್ತ दैत्रे गुंडा. हां दायत मम्मा. हांव लायक रंदप करता लायक बिझनेस करता. दोघही अजमला आशीर्वाद घे येती. अजमा आशीर्वाद करा ती. हाय अंतु इंतु हंगेल पंचायतीक